ए बाबा, हे अशा सगळे लाल झालेले रत्तांबे घेऊन नाना बसले आहेत फोडू. बाटलीत भरून दिल्याने आवडीन खातात. बाटली स्वच्छ, बाटली स्वच्छ, खय सुकवतात ते विचारायचं नाही. काही करण्यात नको, रुपयाचं वाढ येऊ शकतो. पंधरा रुपयाचं बाजार या आठवड्यातून बारा नाही तर खाली लागते ना. मग तेराच येते. नाही तेराच नाही, मग चौदा केला कवातले. मागे तुमका मी एक व्हिडिओ दाखवले होते, बाई तीन चार रत्तांबे घेऊन, हे रत्तांबो कसं असता, तो कसं फोडतात, आतमध्ये बी कशी असता आणि मग त्याचा काय करतात, कोकम कसा बनवतात. एक तीन चार रत्तांब्याचं तुमका मी दाखवलं होतं आणि मग म्हटलं होते तुमका ॲक्च्युअल कोकम बनवताना मी दाखवते नंतर. दूर थांब ना, चालू आहे. ॲक्च्युअल कोकम बनवतो मी तुमका दाखवते नंतर म्हणा. तर आता हे बघा, नाना हे कोकम बनवतात, रत्तांबे फोडू बसलेत. ये बघा बघूया, नाना रत्तांबे फोडतात, कसे फोडतात आणि त्याची सोला कशी बनतात, आगूळ कसं निघतात, त्याची एक प्रोसेस नाना सांगतील आता. ए बाबा, हे असे सगळे लाल झालेले रत्तांबे घेऊन नाना बसले आहेत फोडू. नाना एकटेच, त्यामुळे काय मोप रत्तांबे घेऊन नाही इले आहेत ते. त्यांना होय, त्यांना वर्षाभरात पूर्वी जेवढे जाणलेले आहेत. हो नाना, आगूळ बघा, ही बिया अशी आगूळ गळता. हा, असं आगूळ बघा, ठेमठेम गळत आहे, असं आगूळ गळता. आम्ही गोळा झालेलो आगूळ सोला लावली का मग घट होता. नाना हे रत्तांबे फोडतो, त्याची गादी असतात, गादी काढून टाकतात. गादी म्हणजे देठाकडची देठ असतात, देठ असतात, गादी काढून टाकली जातात. मातमधले बिया असतात ते भांड्यात टाकतात, वरती साल तोडून सालीचे चार भाग करतात. वरती सालीचे चार भाग करून ते दुसरे ठय अशी टाकली जातात. आणि ही जी रत्तांब्याची साल हा, ही नंतर सुकवली जाता उन्हात आणि त्याची कोकमा बनत. ह्याच्यात तुमका ही जी काही बिया दिसतात, त्या बियाचा रस जो गळता ना, लाल लाल भडक, तो असं रस गळान एकटही केला जाता आणि त्याचा सोलांका लावून मग त्याची सोला सुकवली जाते. कसले मशनी इले आपोआप बी बाजू सोला आपोआप सुकाक पण जातात की का? हो, आपण घराकडे खाऊ पाहिजे, धंदे आल्यानंतर त्यांच्या काय सोला रसच काढतो. हे टाकून देतो हवा एकदम जोरदार सुटली आहे, बरं वाटलं पाहिजे हवा लागतात. हे कसले वाजू ठेवलास? काय बनवतास? रस काढायचं. रस काढून ठेवल्याने असे गुलाबांच्या पाकळ्यांसारखे दिसतात. मस्त उन्हात सुकवले, आंबट कोकमा तयार होतो. आता 1 किलो काजू भाजू 30 का 35 रुपये घेतो. काजू भाजू, काजू जे काढून देऊ, काजू भाजून घर काढून घेतले. अच्छा, 1 किलो 35 गेले भाजू. नुसतो 1 किलो देतात करून? 1 किलो म्हणजे 5 किलो असले तर किती आले भाजीचे? म्हणजे झाले 150 रुपयाच्या वर गेले, 175 झाले.
सुकवाडीत खिचडी गेलो ना. खय खय? सुकवाड. सुकवाडीक? कसली? काजूची? काजूची. हो ती माझी आहे. होय होय, काजू फॅक्टरीच आहे ना ती. होय हो हो, माहित. तू ती घेत गेले? घेतलेले मागे एकदा. हा, ती दर कमी असता. अच्छा, मालवण पेक्षा? देवबाग पेक्षा. मालवण देवबाग इथे असतो ना का हे फॅक्टरी आहे देवबागच्या साईडला जाताना. हा, ती काय माहित नाही बघ कशा. ह्यो कमी आमचं घेतला असता. तिला वारी वळत असलो का होतं? हो, सगळे असतात तुकडं विकडं सगळे असतात. हां, ती दर कमी असतात. सुकाळे मागे एकदम घेतलेलं आहे मी. सुकाळे खाली जाव खावा आहे. हो, मेन रोडलाच आपण तिथं आतमध्ये वाट जाऊ खाया. म्हणजे तुका माहीत आहे जास्त आतमध्ये नाही आहे ती. जास्त आतमध्ये नाही आहे पण तुला माहीत आहे. हो, आमचं शिसूनच होता घर किल्ल्या भावती. गाडी असत तर जाऊक जमत, नाहीतर मग ते परत उपज जाऊचं वेगळं. हा, गाडी गाडी घेऊ पण ती दर कमी आहे. हो, ते गिरणीत घेतले फक्त ते. हे साला सुकत घालतले जातो हे. आणि मग सुकली तर तीन वेळा त्यांना आगळात भिजवून परत सुकवतले. मग कोकमत तयार. आणि ह्यो जो त्याच्यामुळे पाणी दिसतं तुमचा लाल लाल, ह्यो आगुळा बिया असत ना ते अजून गळतले. आणि त्याचा आगूळ तयार होतो एकदम आंबट रस रस त्याचो. आणि मग एक कोकम लावली का तो रस अजून घट्ट होतो लालसर एकदम. आणि मग ते बिये पूर्ण सुकले तर त्यांना रखा लावून असे सुकत घालतात. याचा मुठियाल बनवतात, विकतात बिया असे, तेल काढतात यांचा, मुठियाल बनवतात. मुठियाल पण खूप औषधी असतात. आणि बघा, हे काल सुकत घातलेले हिरवे रतम हे पण विकले जातात. म्हणून हिरव्या रतांब्याचा काय करतास? कापून जवळ घेते. हा, 100 रुपये किलो घेते. म्हणजे दोन फेकला करतास की चार करतास? चार फेकला, दोन फेकला. गावात हे करा. हा, सरबत नाही जाता रे आमच्याकडून, स्वस्त घेतात. हिरव सरबतक जाता? हो, सरबतला जाता. ह्या सगळा थंडा बंडा खातात, त्याच्यापासून जातात. सगळा कसला कसला कसला? सगळा म्हणजे कसला कसला खात असतात? शहा म्हणजे कसलो थंड देतो ते करून? कोको पाला, कोको पाला सगळा ह्यांच्यापासून बनतात. वटाचो रस तो पापून हेकात जातात थंडा कस. वटा वटा हो, वटाचा वटा हल्ली काही दिसत नाही. यंदा खूप वा. काय म्हणतास? वाटा काढणार कोण नाही. 700 रुपये धरा आणि फळांचा तरी जर हे बघा, हे जे मगाशी हिरव्या रतांबे बघलास त्यांच्याशी, ही भेकला करून नाना सुकत घालतात. आडाडार कापून ते आपले सुकत घालतले. नाना किती दिवसात सुकतले? 2 दिवस 4 दिवस? किती दिवसात सुकतले? 8 दिवस. कडक सुका का 8 दिवस लागतले? हे काय खात्याचं सुकवते. हा, आणि तुम्ही तर बाटलीत भरून दिल्याने कावळीन खातात. बाटली स्वच्छ. हो, बाटली स्वच्छ. हा, खय सुकवतात तर विचारायचं नाही. काय विचारलंच ना आपण. परत तेव्हा रतांबाईंका कीड होती ना होती ता कोण विचारणार नाही. का कोण? बाटलीत पॅकिंग झाल्यावर कागद लखलखीत लावलो. हा, चांगला. एवढ्या डोपले 5-7 रुपये? कधीचा सांगतास? लाव मारायचं लागेल आंबेरे इकू. हा, चौक्यात नाही? नंतर चौक्यात बाजार झाल्यानंतर चौक्यात घे. चौक्यात स्वस्त आहे.
10,000 रुपये चौकत बाजार रहते मानकुला झाड़ा के मानकुला तो बस है घेना तो काजीक वाले शिशो बसा शिशा का सका गए टोपी अभी घर 12 नहीं तो खाली रखे हाँ मग 13 देते हाँ नहीं नहीं 13 नहीं मग 14 के कवतले ठीक है टोपले सुधर किलो तो नहीं ढीक भर पट्टी भर लेन गए सका लोग पायन जाए धावत दबा दबा कर पैया मजे खपा खोई एक दोग जन असत चलत जाना गाड़ी खेल अपन थे एक दोग जन असत कि एक जन असा घेऊ घेऊ कि एक जन असा कि एक दोन जन असत एक जन पुढे गेले असते चौके असायचे पण हो ही सरदार बसाही म्हणजे तो हुशार होतो म्हणजे चौक्याक जाऊक द्यायचंच नाही अगोदरच घ्यायची म्हणजे लोक काय मरा चौक्यात जाऊन काय मिळतो एक रुपये घेण्यापेक्षा तो मारा दे मरा एक रुपया चौक्यात मिळतो हेच जाऊन त्याचा रुपया तो वाढी होतो 10,000 रुपये ज्यावेळी तेवढ्या पैसा किंमत होती रे 15 रुपये तो बाजार या आठवड्यातून हा ही गोष्ट खरी आहे आता एक किलो साखर नाही ना जाऊ घेऊ का जातात पैसे 15 रुपये काय एस टी चुकली तर मग तुमका योग किती होय रिक्षेन वडापाव घेतलास तर 15 रुपये संपले माका ह्या घरात 700 रुपये दे रिपेअर केले ते हप्ता पहिले आमच्या घरात नळे होते कणक होते ते नळे पडतो माळ्या रावण पडती डेंजर झाला आणि ज्यावेळी रिपेअर केलं त्याचं नळे उतरले तर मग बाबा माझ्याकडे का आता बाबा पैसे नाही आता काय आपले नळे तळूया तर मग ह्याचा काटलं आहे मी हे पण आता वाईट माझं काम आहो करत्यात होय म्हणून नाही होत तर काय करूया ते दूध स्वतः बहू किलो हिस आता ह्याका हे ईट घालते रे त्याच्यासाठी माका गरज जा 500 रुपयाची घेता असतं घालते ना तर नळे चढवते नाही ना घेऊन जा तू हे खापरे चढवू नको आता मला हे खापरे चढवू नको आणि दिल्या पैसे 500 रुपये आता 500 दिला तर ईट चढतली 500 नाही दिला तर तेवढी रक्कम माझ्याकडे नाही हा ईट कशी 700 रुपये 1,000 ईटी होती हो 700 रुपये 1,000 म्हणजे कौल रुपयान पण कमी होता 70 पैसा कौल होता कवटेच ना हाणून कवटेक होती कवटे असायला आंबेच्या पलीकडे मग त्यांनी 500 दिले दुसऱ्या एका 500 म्हणजे 1,000 झाले म्हणजे माझा सगळा भागला घोडी भाडा बिडी भाडा घोड्याच्या भाडा येऊन पण टाकली हल्ली की मी 1,500 ईट हल्ली 1,500 म्हणजे 70 पैशाने एक कौल होता तेव्हा म्हणजे काय तर सांग तेव्हाच्या लक्षांना सगळ्यांची रिपेअर करून घरा झाली तुमचा झाला आणि आता आमचाच राहुलेला आता काय करूया कणकविका घालून पाणी काढून घेऊ आणि आता असतं तर त्या वांडरण ठेवलंच नसतं घरात राहावकच नको आता तर वांडर पिसाळले ते नळो खिचू त्या तसं घरावर वाटे घेणार आहे नळो असंच ठेवलेलो असतं ना नळो असो तो कौलासारखं अडकवलेलं नसतं ना नळो असो असे हे काही झाप न घातला तो राहता बरो असं नुसतं ठेवून हो पण तो पूर्वीचा हा होता वजनान राहता आता नाही लोकांचे नळे आता जागेवरच कुसान गेले
त्यावेळी माझं नळ सगळं खोकलो ठोकलो घरातून टिपियापासून लोकांनी गेले. हा मग तेव्हा ते नळे चालत होते ना. हा नळ्याचीच घरा होती ना. तर आई केली सण टिपियाच्या नळ्या 500 दुसऱ्या 1000 बरोबर सगळं नळ खोकलो. आताच्या लोकांच्या जागेवर कुस येत नाही चिटो घातल्यांची. मग माझं खोकलो नंतर सगळेच इटे घालूक लागले. मग नळ कसं कोण घे. आता परिस्थिती अशी आता इटो कोण घेऊ बघणार. बघणार नाही सगळे स्लॅब घालतात. स्लॅब घालतील. आता इट नाही घेऊ बघणे. ते पण आता आता कोणी काढल्या नाही तर नंतर ते घेऊचे नाही. आता देवले बऱ्याच लोकांनी घरा स्लॅबची बांधली त्यांची कबला जागेवर येतात ते कोण अजून घेऊन नाही गेले. कोण गेला गाव तशी भरत 5 रुपयाने घेते. आता एक कौल जुना पण जुन्या कौलाकच मागणी आहे ना. पाणी खालेला कौल म्हणतो जुना कौल नाही पेक्षा. हा पाणी खालेला कौल किती घेत. पाणी खाल्ला म्हणजे विरगळणार ना. पावसात. पावसात पाणी खाल्लं असता काही नवीनची जड होत फुगान काय होत पिचवणी बरी नसता. जुनी कावळ्याची पिचवणी बरी होती. आता काय का भट्ट काढल्याने त्यात लाकूड लाकडात पिजत. आता सगळा लाईटीवर झाला. हे थोडक्यात काय जुना कौल अनुभवी कौल असत. हा जुन्या कौलावर उभं राहिलं तरी फुटणार नाही. हो तो पाणी पिऊन कडक झालेला. आता उद्या गव्हर्नमेंट नोटीस लावते पाऊस लावलो का घरा स्थलांतर करावं म्हणून नोटीस असते. दर पावसाळा घेत. दर पावसाळा डोंगराची घरा स्थलांतर करा. दर पावसाळा ती मोबाईल घराकडे लावून ठेवते. पाऊस कसा काही घर खाली गेलं तर काय गावाचा नाही. आम्ही तुमका सांगला. हा तर त्याच्यासाठी सांगा ठेवतो हात वर करतो. ते तुझी काय मिळायचा काय नाही. तुम्हाला नोटीस दिली खाली करावून मिळतला का. हात वर करूचेच कार्यक्रम असत ते. अण्णा संध्याकाळपासून बसले आहेत. मध्ये वाईस टाईम प्लीज घेतलेले नी बियांचं बघा पुरं टोप भरत दिलं आणि बाकी झालेली सोला सुकत घातलेली. आता ही बघा आता उद्या उन्हात चुकतली. हे दुसरं राऊंड आहे यांचं पण बियांचं टोप तोच आहे त्यामुळे तो एकदम असं भरत दिला. तो बघा आता नानांची गजल झालेली आहे. नाना रतांबे फोडतात गजल तुम्ही ऐकलं असतातच. नानांची तुमका जी गजल कशी वाटली हे आमका काय करा बाबू कमेंट करून सांगा. आणि काय करा लाईक शेअर सबस्क्राइब चॅनलला सबस्क्राइब करा. व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना सेंड करा शेअर करा. आणि हो व्हिडिओ कसे वाटतात तर काय करा कमेंट करून आमका आठवणीन सांगा. म्हणजे काय होईल बाबू काय होईल माहिती आहे तुका. म्हणजे त्यानुसार आपण सुधारणा करू त्यांना कसे वाटतात त्यानुसार होय की नाही. आणि तसं दुर्वाचा प्रयत्न चालू हा मालवणी बोलायचं होय की नाही रे. बोल बघू काहीतरी. अरे काहीतरी बोल मेल्या. चला भेटा पुढच्या एपिसोडमध्ये. तसं मजा करा मालवणी बोलत राहा. बाय बाय.